बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडत आहे. अशा वेळेस कुरकुरीत फिश फ्राय खायला कोणाला नाही आवडणार. म्हणूनच आज आपण आपल्या चॅनलवर मस्त चमचमीत आणि तोंडाला पाणी सुटेल असं झणझणीत पापलेट फ्राय बनवणार आहोत. नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण कुरकुरीत असं पॉम्फ्रेट फ्राय कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आजच्या पॉम्फ्रेट फ्रायच्या रेसिपीमध्ये मासे ताजे आणि शिळे कसे ओळखावे यासाठी काही टिप्स सुद्धा देणार आहे. आणि पॉम्फ्रेट कुरकुरीत होण्यासाठी कोटिंग कसं तयार करायचं हे सुद्धा पाहणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, एक सांगायला विसरले, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 पापलेट घेतलेत. पापलेट घेताना कधी पण पापलेट दाबून बघायचा, म्हणजे त्याच्याने आपल्याला समजतं की पापलेट शिळं आहे की ताजं आहे. पापलेट हाताला कडक लागला तर समजायचं पापलेट ताजं आहे, आणि जर हाताने दाबून बघितल्यास पापलेट नरम लागला तर समजायचं पापलेट शिळं आहे. हे दोन्ही पापलेट मी स्वच्छ धुवून घेतलेत. आपण हे पापलेट अख्खे फ्राय करणार आहोत, म्हणूनच पापलेटला आपण कट मारून घेणार आहोत. हे असे कट मारून घ्यायचे. कट मारून घेतल्याने काय होतं, आपण पापलेट फ्राय करताना जो मसाला पापलेटला लावणार आहोत तो छान आतपर्यंत मुरतो आणि पापलेट मस्त चविष्ट लागतो. इथे मी अजून एक टिप सांगते. पापलेट घेताना पापलेट पांढरा शुभ्र असला तर समजायचं पापलेट ताजा आहे, आणि जर पापलेट पिवळा असला तर समजायचं पापलेट शिळा आहे. आधीही आपण आपल्या चॅनलवर पापलेटचे तुकडे करून पापलेट कसं फ्राय करायचं ते पाहिलं आहे. या रेसिपीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. सर्व पापलेटला कट मारून घेतलेत. आता यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या. आता त्याच्यात एकदम थोडंसं पाणी घालून वाटण बनवून घेऊया. हे बघा, वाटण बनवून तयार आहे. आता पुढची तयारी करूया. हा वाटलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. त्यात आता काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला. इथे मी 2 चमचे म्हणजेच 2 टेबलस्पून आगरी मसाला घेतलाय. तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालून हे सगळे मसाले व्यवस्थित मिसळून घेऊया. तुम्ही पाहू शकता हा मसाला व्यवस्थित मिसळून झालाय. हे आता आपण पापलेटला लावून घेऊया. मसाला लावण्याआधी आपण कोकम आगळ लावून घेऊया. इथे मी 5 ते 6 कोकम गरम पाण्यात भिजत ठेवून त्यांचं पाणी काढून घेतलंय. तुम्ही या ठिकाणी चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकता किंवा लिंबाचा रस सुद्धा लावू शकता. कोकम आगळ लावून झाल्यावर बनवलेला मसाला लावून घेऊया. पापलेटला आपण कट मारले त्यामध्ये सुद्धा सर्व मसाला व्यवस्थित भरून लावून घ्यायचा, म्हणजे पापलेटला मस्त चव येते. पापलेटला सर्व मसाला लावून झालाय. ते आता आपण बरोबर 25 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवूया. तुमच्याकडे मॅरिनेट करायला जास्त वेळ नसेल तर 10 मिनिटं तरी मॅरिनेट करायला ठेवा. तुम्ही जितकं जास्त वेळ मासे मॅरिनेट करणार तितकी जास्त चव वाढते, म्हणूनच थोड्या वेळ तरी मॅरिनेट करायला नक्की ठेवा. जोपर्यंत फिश मॅरिनेट होते तोपर्यंत फिश फ्राय करण्यासाठी एक कोटिंग बनवून घेऊया. त्याच्याने फिश मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत बनून तयार होतील. याकरिता मी इथे 4 चमचे बारीक रवा घेतलाय आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. त्याच्यातच थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर घालूया आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात बनवलेल्या मिश्रणात मॅरिनेट केलेलं पापलेट घोळून घ्यायचं. हे रवा आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग सर्व पापलेटला व्यवस्थित लावून घ्यायचं. पापलेटला सर्व मिश्रण लावून झालंय. आता हे आपण तळून घेऊया. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलंय. त्यात तेल घालून तेल गरम करून घेतलंय. आता त्यात पापलेट सोडून घेऊया. आधी सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवर पापलेट फ्राय करून घ्यायचा, म्हणजे फिशला लावलेलं कोटिंग तव्याला चिकटणार नाही. आता आच मंद करून पुन्हा हे 5 मिनिटं तळून घेऊया.
म्हणजेच एक बाजू 7 ते 8 मिनिटं मस्त तळून घ्यायची. 8 मिनिटानंतर पापलेट उलटं करून बघूया. तुम्ही पाहू शकता फिश किती मस्त फ्राय झालंय. अशीच दुसरी बाजू सुद्धा 7 ते 8 मिनिटं तळून घेऊया. दोन्ही बाजूनी मस्त पापलेट फ्राय करून झालाय. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरं पापलेट सुद्धा अशाच प्रकारे फ्राय करून घेऊया. आपले दोन्ही पापलेट फ्राय करून झालेत. तुम्हाला मी पापलेट कसा शिजलाय ते दाखवते. हे बघा, एकदम परफेक्ट पापलेट शिजलाय आणि चवीलाही खूप मस्त लागतोय. तुम्हाला ही पॉपलेट फ्रायची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.